आपण वळूया चौथ्या फेरीकडे। या फेरीचं नाव आहे वाक्य जुळवा फेरी। या फेरीमध्ये तुमच्या टेबलवर एनव्हलप्स दिली जातील। या एनव्हलप्स मध्ये काही शब्द आहेत, तुम्ही ते शब्द जुळवून वाक्य रचना करायची आहे। यासाठी तुम्हाला वेळ मिळणार आहे फक्त 30 सेकंदांचा। ठीक आहे, तर आपण वळूया पहिल्या टीमकडे। टीम गोवा, युअर टाइम स्टार्ट्स नाउ। वेळ संपलेली आहे। टीम गोवा, पण बघा, या म्हाताऱ्याला हाकून देऊ नका। बरोबर उत्तर। आपण वळूया पुढच्या टीमकडे। टीम बालकवी, तुमचा वेळ सुरू होतोय आता। टीम बालकवी, उत्तर तयार आहे। बरे झाले कर्नल मार्शल सारखे इंग्रज फार नाहीत। अगदी बरोबर। पुढची टीम पणजी, तुमचा वेळ सुरू होतोय आता। उत्तर तयार आहे। या पोरांच्या तोंडास तोंड देण्याने टेकीस आलो। उत्तर बरोबर आहे। पुढची टीम गोदावरी, तुमचा वेळ सुरू होतोय आता। यांनी काढलेल्या स्त्री शिक्षण संस्था सुपरिचित आहेत। अगदी बरोबर। परत एकदा गोदावरी टीम, दुसरा एनव्हलप, तुमचा वेळ सुरू होतोय आता। आम्ही त्या इंग्रजापासून शक्य तितके दूर बसलो होतो। अगदी बरोबर। वळूया पुढच्या टीमकडे। पणजी, तुमचा वेळ सुरू होतोय आता। उत्तर, या देशाला मी दत्तक घेतले आहे। अगदी बरोबर। पुढची टीम बालकवी, तुमचा वेळ सुरू होतोय आता। ते कॉलेजात शास्त्र शिकवतात। नाही, चुकलंय। बरोबर उत्तर आहे कॉलेजात ते शास्त्र शिकवतात। ही वाक्य या लघुकथेमधून घेतलेली आहेत, ज्या लघुकथा तुम्ही अभ्यासल्या आहेत। त्यामुळे ते वाक्य त्याच पद्धतीने येणं अपेक्षित आहे।
आपली पुढची टीम आहे टीम गोवा. तुमचा वेळ सुरू होतोय आत्ता. टीम गोवा. संध्याकाळ संपत आली होती. उत्तर बरोबर आहे. या इथे आपली चौथी फेरी संपते आणि आता आपण पाहूया प्रत्येक टीमने किती गुण मिळवलेत. टीम गोवा, तुम्हाला मिळालेत 30 गुण. बालकवी टीमला मिळत आहेत 45 गुण. पणजी टीमला मिळत आहेत 40 गुण आणि गोदावरी टीमला मिळत आहेत 20 गुण. तर या इथे बालकवी टीम पुढे आहे 45 गुणांनी. अभिनंदन. आपण वळूया आपल्या 5व्या फेरीकडे. या फेरीचं नाव आहे योग्य शब्द भरा फेरी. या फेरीचे नियम आहेत. ही फेरी बझर राऊंड आहे. मी एक वाक्य सांगेन, त्यात रिकामी जागा तुम्हाला भरायची असेल. वाक्य सांगितल्यानंतर तुम्ही बझर दाबायचा आहे. जी टीम पहिल्यांदा बझर दाबेल तिला संधी मिळेल उत्तर द्यायची. आणि बरोबर उत्तरासाठी 10 गुण मिळणार आहेत. चुकीच्या उत्तरासाठी तुमचे 10 गुण कट होणार आहेत. आपण वळूया पहिल्या वाक्याकडे. नीट ऐका. तो म्हातारा होता पण इंग्रज होता आणि लष्करी डॅश होता. बालकवी. तो म्हातारा होता पण इंग्रज होता आणि लष्करी अंमलदार होता. अगदी बरोबर. पुढचं वाक्य आहे ह्यांनी आपले सर्व जीवन स्त्रियांच्या डॅश वेचले. बालकवी. यांनी आपले सर्व जीवन स्त्रियांच्या उन्नतीकरिता वेचले. अगदी बरोबर. पुढचं वाक्य आहे 4 भिंतींच्या डॅश जाण्याचा क्षण ती जरा पुढे ढकलत होती. गोदावरी टीम. 4 भिंतींच्या कोणवाड्यात जाण्याचा क्षण ती जरा पुढे ढकलत होती. अगदी बरोबर. पुढचं वाक्य आहे माझ्या डॅश जिथे जिथे छावण्या आहेत तिथे आलटून पालटून मुक्काम करतो. टीम गोदावरी. माझ्या लष्कराच्या जिथे जिथे छावण्या आहेत तिथे आलटून पालटून मुक्काम करतो. हे उत्तर चुकलं आहे. बरोबर उत्तर आहे माझ्या पलटणीच्या जिथे जिथे छावण्या आहेत तिथे आलटून पालटून मुक्काम करतो. या इथे आपली 5वी आणि अंतिम फेरी संपलेली आहे. आपण पाहूया कुठच्या टीमने किती गुण मिळवले. टीम गोदावरीला मिळत आहेत 20 गुण. टीम गोवाला मिळत आहेत 30 गुण. टीम पणजी 40 गुण आणि या भागाची विजेता टीम बालकवी 65 गुण. टीम बालकवी आणि टीम पणजी पोचल्या आहेत फायनल्समध्ये. पण टीम गोवा आणि टीम गोदावरीने नाराज व्हायचं कारण नाही. त्यांना उत्तेजनार्थ बक्षीस मिळालेलं आहे शारदीय वितरणकडून. तेव्हा त्यांचंही अभिनंदन. तर या इथे आपली प्राथमिक फेरी संपते. आपण भेटूया टीम बालकवी आणि टीम पणजीला फायनल्समध्ये. तोपर्यंत वाचत रहा, बोलत रहा आणि लिहित रहा मराठी आणि इतर भाषाही.